हा प्रश्न तुका आवडली? बाप्पा म्हाका चल खूप आवडली आणि हामरे वाडच लगन जाता हा ते गिटार झालं ते गाणी बिणी सांगू अरे कित कळता गाडी बिणी सांगू येत आहे रे अरे हे देवा देवा तू कुठे गेला अरे अरे देवा बाबा बडा पार झाला हे गो गाडी सांगू काय ना लोक ऐकच बरे हंटा आणि धावू लागेल ना गाडी म्हणतो होय देवा सुंदर म्हणतो सांगू नको लाईनी हुन साहेब प्यार की सकल परत सांग अरे तशी सांग रे सकल स्वर सकल रे बाबा सकल म्हणले हा दगड सकल गायलो आवाज सकल सुन साहेबा सुन असे सुन साहेबा सुन हा हुन साहेबा हुन हा हुन किती म्हणले खबर असते हुन किती हुनाचे हुन जाऊ हा हुनाचे हुन साहेबा हुन प्यार की हुन मैंने तेरे हुन लिया मुझे हुन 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 लास्ट तूने बुझा हुन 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 म्हणला की ते आत्ते केले ना हुन असे तर फिरवून गायले हा हुन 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 दोन तीन बतून गायले किती हुन हुन थंड थंड पडू लागला आमगे सगळे घराकडे हुन किती करता देवा तू डान्स किती करता डान्स अरे बाबा बहुत गाणी सांग हा ते यशोमती मैया से बोले नंदलाला राधा तू गोरी मैं क्यों काला यशोमती मैया से बोले नंदलाला राधा तू गोरी मैं क्यों काला बोली मुस्काती मैया ललन को बताया बोली मुस्काती मैया ललन को बताया काले नैन वाली ने तुझ पे जादू ऐसा डाला काले नैन वाली ने हो काले नैन वाली ने जादू ऐसा डाला इसीलिए काला यशोमती मैया से बोले नंदलाला राधा तू गोरी मैं क्यों काला बरं नाटक बरे हो हे मात्र बरे कळते का तू गेल गाणी ऐकून साप काळा जाऊन गेल मरतो बाप्पा आता सैनिके बदल सगळे जाणणार आहे मागतात त्याला खूप आवडलं नाही आणि बाप्पा ह्याच्याकडे तशी ना आता आमगेला नवरकार म्हणून झाला मी आमगेला किती टॅलेंट असं आम दाखवलं तुमगेला दाखवया आम्ही Talent, होकल शास्त्र होकल करायचे आमगेल विरुद्ध हा कळ तुका ज्यांना नवरकार होकल एक पळू येतात आमगेल तशी नाही होकल नवऱ्या पळू येतात आणि लग्न झाले आम्ही होकल येतात त्यावर त्याला नवर शिकायला नेवचो हा म्हणलं तुमगेला तर आम्ही काय विचारची ना हा त्याने घेण्याचे कसे ज्याने गेले काय काय ना ते आमगे तुम्ही घेण्याचे तर ते मी आहे ज्याने घेणे किती झाले त्यामुळे घालू तर शर्ट ना आल्या अरे पाप्या घालून शर्ट ना आले रे अरे तो देव भक्त ते तसेच रोज पडते मी देव भक्त बाय असे रावल्या चार कास बेटा तुला घासायला काय मिळणार तसं ना त्या आणि किती वैल काढून आणि जास्त मिळण्याची घबरा आता लग्न केंद्र आहे ते पहिले सांगा पहिले लग्नात 5-6 महिन्यानंतर दौऱ्याने हाय रे बाप्पा थोडं टाइम जाते तुका टाइम जाय गो ते टाइम जाय ते टाइम जाय एक काम काय 5-6 महिने म्हणणार मुकारत नाही गो ना एक 3 महिने करा 3 महिने ना 5-6 महिने 5-6 महिने हा 5-6 महिने पहिले तयार झाला अरे तू गेलं लग्न हा तयार आहे ना म्हणलं त्याला एक काम करा 5-6 महिने हरकत ना आमगे घालल्या की थोडे जरा बेजारात असा जरा कोर्टा पडते आम्ही हिंग्या गेलो होता दोघे लोक जायला 5-6 महिन्यापर्यंत हा एकच रवी माझ्यावर बेजारता तुम्ही येलेस त्याला काय माग घालून घालता म्हणतो काम कर हा तुमच्या जाग्यात कोर्टा पडला तस म्हणून तुम्ही घेतात आता कोर्टा वैत कोण
हांव केन्ना आपयन तेन्ना हांव लाडो वकील पळोवन घेता खंयच्यान वचया का दोन सांगा काम करूया तेमच्या जमनीचे कोर्टा पडले न्ही हांव तर तुमगे येवन आसात म्हणून जालो तेमी बी येवन राहू आनी जेन्ना कोर्ट आसा पळय वकिलाक जजाक आमच्या घरांत आपयले न्ही गो आमी हिंगा रोवया न्ही हांव ना जाल्यार तशें केल्यार जायना वट्टे तुमगेर गेल्या कशें काम घेवन काय करता ते सगळं उरू आता एक काम करा आम्ही सगळं भितर येच्या तुम्ही दोघं किती उलायचं असता तुम्ही उलावून घ्या पर्सनल उलोवंकच जाय न्ही आमी बाबा उलोवन घेवचे पयलीं मुगो मान घेवया लग्न जाल्यार तर कोणाक कोण बडयतो म्हण पळू जाय न्ही तो कितें उलयना न्ही कोण आयला थी हय चला आमी भितर वचया हय. चला भितर वचून आमी हांगा च्या ओदोन थंड जालती आमी भितर येता भितर आम्ही गरम च्या करेन. फाटल्यान येता तुका भितर वचूं जायना जाता आमी भायर वचया आमी भायर वयतना रे ना बाळू बरे का नुले हा बरें करून उलयता स्टार्ट कर तुम्ही काय टेन्शन घेणार कोणाक पण ताट दिता ना तेका पळय ना ताट लोकांना सांगून हाडली ती दोन पटी हवा तिसरे पटी येऊन फाटी तांबडी सोडतात तुमगेले लोकांना मागून आडी ना खर्च ताटते की दिपाळी खाण्याचे ताट पण केला लोकांना म्हणून गबरा दिपाळी किती भाऊजी हा हा हा